कॅमेरा चालू केला का सगळ्यांची बोलते आमच्याकडे बंद होते. नाही देणार. तर रेसिपीचं नाव काय त्याचं सांगा. काय पण द्या तू. तळून पण दाखवते तुम्हाला. कसला विचार करता रामांना. काय काय करता. घराला आणि गोठ्याला पत्रे कुठले लावायचे. म्हणजे काय मला बघितलं होतं कष्टाला दम पण हवा ना. कसा बारका धावत असतो बारका इथे उद्या पुढे पुढे जावं लागला. एवढा सर्व रस्ता असतो पुढे गेला पुढून घुसला बोल. बरोबर माहिती पडतं आपल्याला. आत्या आई बोलवते. वांगी काढायचे आहेत ना. ताट घेऊन ये वांगी घ्या काढून. किती पण गवारचे होतं ना. गवार का कटिंग करून टाकते. लोक चांगले भेंड्याची. मी म्हटलं लोक भेंड्याची चांगली झाली. आता काय करता येते. ताट घेऊन तर आले आतमध्ये गेले परत वाटतं. विसरली आता परत. सूर्याने काही इच्छा नाही केली. कापायला लागेल ना. वांगा कैचीन थोडा काढायचा. मी सांगतो ते काढलं कसं ते बोलवायचं आणि तिला सांगायचं मामाला विचार. तिथं काय करतो परत रिटर्न का गेलात मग. काय विचारलेला लेंगा माझा. आता शोधून शोधून बघा कुठं कुठं वांगे आहेत ती. तिकडे त्या समोर पण रोप आहे का. तिथे जमिनीला लोलक्यात बघा. बघा समोर तिकडे तिथे पण आहेत. त्या साईडला केळीच्या इथं त्या आहेत ना 2 लहान. बारीक आहेत ना अजून. बारीक आहेत. काढती काढून आण ना. काढती ठेवू नको खराब होत असलं ते. त्यांना ना हे बरोबर भेटत नाही ते. चांगला सुकला तो त्याला काढते. तर देत बघ ना. निघतात फक्त कटिंग केले त्यांची नंतर. आता चांगले येते. बारीक खराब झालं पण आमच्याकडे की नाही आज सकाळी सकाळी रेसिपी चालू केलेली आहे. रेसिपी म्हणजे बटाटे टाकले उकडवायला. काय म्हणतात तुम्ही त्याला. काय काय कुणालच्या आत्या बनवणार आहे ते बघा. त्यांनी तयारी करून हे घ्यात काय आलं मिरची लसूण आणि काय साबुदाणे भिजवलेत. जरा कॅमेराला लाजतात ना बोलायला. कॅमेरा चालू केला का सगळ्यांची बोलते आमच्याकडे बंद होते. सवय नाही ना कॅमेराची म्हणून. तर बटाटे आपले उकडायला टाकलेत. आता जेव्हा ते उकडते ना तेव्हा मग आपली रेसिपी चालू होईल. लाडका भाचा आहे ना. लाडका. कुणालच्या आत्या बघा खोबरं किसतात ना. आणि शेरूला आपलं खोबरं हवंय. देऊच नका आधी त्याची मजा बघा. तर देत नाही ना तर सारखा भुंकतोय. नाही देणार. आपण दुसरा पण आला काय. हा बघा आपण येऊन बसलाय. तर नाही ना खोबरं ओला असतं ना त्याला घेतला का येऊन बसतात. काय झालं. नाही देत आत्या. आता देत नाही खोबरं. जोपर्यंत देत नाही तोपर्यंत असं भुकत राहणार. पाठी म्हणून वाटू हुशार आहे तर. हा पण येते बघ. काय हो शेरू काय पाहिजे. खोबरं खायचं नाही खायचं. तिकडे गेला. मी नाही देते. लय चॅप्टर झालंय. हा दोघं पण चॅप्टर झालेले जाम. आत्याला सांगते जरासच. तो पण येला. तो पण आला. खाल्ला ना वाग्यान. कधी ते गोड लागतं म्हणून काय.
आता परत तेल असतं ना त्यात, तेल असतं त्याच्यात, म्हणून. तेल असं आहे. खोबऱ्यामध्ये पण तेल असतं ना. शेरू वाग्या काय हो आता परत भुकेला बघा. नाक बघ कसा काला करून ठेवलाय, नाक तर बघ. परत चालू आहे ना. काय पाहिजे, खोबरं खायचंय टाकून टाकून आलाय रे हा, बाहेर आले काय माहिती, पट्टा करून टाकला ना तो. तर सकाळच्या नाश्त्याची तयारी बघा. आज मी ना मेदूवडा बनवते, हे चटणीसाठी सगळं तयारी करते. उडदाची डाळ आहे ना वाटून ठेवले, इथं खोबरं किसलंय चटणीसाठी. आज आहे ना सोमवार आहे ना, लाईट जाईल ना म्हणून जरा घाई घाई चालले. वाजले सकाळचे 7:45. तर इथे बघा सुरुवात केलेली आहे. हे घेतले साबुदाणे, जवळजवळ 1/2 किलोच्या आसपास होते साबुदाणे. बटाटे उकडून घेतली, त्यात आलं लसूण आणि मिरची ना, आणि हे बघा हे जिरं घेतलं. तर जिरं कसं जरा हातावरती काय करणार, चोळून घे. आणि तर सगळं हे मिक्स करणार. त्यात टाकणार आपल्या चवीप्रमाणे मीठ. चवीप्रमाणे मीठ, आलं लसूण पण तुमच्या चवीप्रमाणे, कारण का तिखट किती खाल त्याप्रमाणे, किती खायचं त्याप्रमाणे. मीठ बघा आता तुम्ही, मीठ जरा कमी टाकायला, जास्त नको असं. बस बस झालं. बटाटा आहे म्हणून बघा. म्हणजे खारट झालं तर मामाला आवडणार नाही ना, ते बोल मामा आपल्याला. मामा ओरडेल मग. आता हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं काय. तर रेसिपीचं नाव काय त्याचं सांगा. काय पण द्या तुम्ही, चकली द्या, साबुदाण्याची चकली. साबुदाण्याची चकली, पण आपण चकली नाही करायची, शेव सारखं करायचं, सळीसारखं लांब लांब. लांब लांब. चकलीच्याच भांड्याने करायचे ना. चकलीच्याच भांड्याने करायचे. आमच्या आत्याबाई एक्सपर्ट आहे पापड हे तलावाला ना, तलावाला करण्यामध्ये. बटाटी द्यायचं, पेन्या. मस्त झाली असते बटाटी. हा, वेफर नाही आमच्याकडून खात. काचऱ्या पण मस्त झाल्या. ती बटाट्याची होते ना, तेजूला आवडते ती हा किसलेली. हा हा किसलेला. हा आता हे रेडी झालं ना. हा हे तयार झालं. चला आता पापड बनवूया. पण बनतात ह्याचे. खाऊन बघलं मीठ लागलाय का. तुम्ही एक साईड अंतराला घ्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी सुरुवात केली रेसिपीला. सगळं रेडी झालं, आता आपण आहे ना तिथे पाडून घेऊया. म्हणजे मी नाही करणार आहे, कुणालच्या आत्या त्या बघा त्या सगळ्या तयारी करतात. हाऊस ना बनवायची. त्या फेण्या पण करत होत्या आणि ते वेफर असतात ना बटाट्याचे ते पण बोलवते बनवते. म्हटलं कोण खात नाही काय नाही, म्हणजे कशाला उगाच बनवायचं. आवडत नाही आमच्याकडे जास्त हे लिज्जत पापड खायची सवय ना त्याच्यामुळे. तर हे आता जे बनवतात ना ते आवडतं आमच्याकडे खायला, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तेवढं ते बनवून द्या. तर आता हे सगळं ऊन यायच्या आधी म्हटलं पटापट करून घेतो, नंतर मग बाकीचं सगळं लाव. कोण पाडतंय. नाही तिला लावायला सांगितलं, हात चिकट आहेत ना माझे. एक दाखवते पाडून पोरांना, मग पोरं करतील. समजलं. एका 2 दिवसामध्ये सुकतील. एका दिवसात सुकतील. आता इथे कडकडीत ऊन आहे ना. नंतर मग वाडग्यात काढून ठेवायचे. जेवढं ऊन दाखवाल तेवढं मग चांगलं ते राहतील महिन्यात. चांगलं होतं. तुमच्यावर आहे, चकली करायची काय करते तुमच्यावर. लांब लांब टाका, चकली नको. हा अशी अशी टाका. असं पाडत जायचं पटपट पटपट. हे बघा हा कळलं, म्हणजे ते सुकणार. काय एकदम काय आपल्याला तुकडे करून कुठं जात, नंतर चकली पण तुकडेच होणार आहेत आपले. हा तेच नाही, तुकडेच बरे तळायला पण बरे पडतात ना. ते मागे तुम्ही दिले होते ना पाठवून. तेच आहेत हे, तेच आहेत हे. असे तुकडे पाडत जायचे पटपट पटपट. जास्त हे करत नाही बसायचंय. झालं. आता हे संध्याकाळी सुकल्यावर तुम्हाला आता संध्याकाळी दाखवी ना मी. आता हे सगळं ना आम्ही आता करून घेतो. असं जागा बरी शोधले बघा. खाली पत्रा आहे ना आपला उरला होता ना, त्याच्यावरच साडी टाकली. कारण आपल्या पडवीला पत्रे गेलेले आहेत, त्याच्यामुळे ऊन सगळं गेलंय ना आपलं. तर त्यांचं बघा हे चाललंय. तोपर्यंत मी म्हटलं जरा किचनचं ना आवरून घेते. नाश्त्याची तयारी सगळी करून ठेवले, फक्त मेदूवडे ना तळायचे बाकी आहेत. इथे आता आवाज आला, इकडेच आहे वाटतं. आतमध्ये पूजा चालले. आणि हे बघा हे कसं वाटलं तुम्ही सांगा कमेंट करून. एवढं मस्त वाटलं ना.
पत्रे घातल्यानंतर इतकं छान वाटतंय ना, वारा वगैरे मस्त असा. दुपारी टायमाला आम्ही इथेच बसलेलो असतो बागच्या साईडला. आणि जेवण वगैरे पण आता बहुतेक जितकं शक्य तितकं चुलीवरतीच बनवायचा प्रयत्न करतो. म्हणजे बरं पडतं, सावली झाली ना त्याच्यामुळे बनवताना पण मग चांगलं वाटतं. मग चला आटपूया, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. झाले की नाही झाले? सोऱ्या 2 असते पटापट झाले असते ना. सोऱ्या 2 पाय होते ना साचा. आता वरती झाकण टाकायला लागेल ना काहीतरी. नाही वर टाकूया, आता माती बिती उडेल ना वाऱ्याने. तुकडे होतील ना सुकल्यावरती. एकदा सांबर घे, हवी तेवढा पी. सांबर गोड आहे, तिखट नाही. सांबर गोड आहे, हवं तेवढं पी. आणि काळीवाली तुला ती कोथिंबीरची चटणी हवे खाशील ना. अरे ही चटणी खायला चटणी बरोबर तरी खाय. सांबार बरोबर ती सांबार केला. मग भोपळ्याचंच करतात. सांबार कुठला करतात? सगळ्या भाज्या होत्या टाकल्या घरात ज्या होत्या. भोपळा आईला ठेवल्या होतात. नाही तो नाही कापला. जा दे वडी द्यायचं. आता एकटेल बघा किती तो. झाली सुरुवात झाली. आमची पण सोनू अख्खी आंघोळ घालते आंघोळ करताना. तर मी रोज नाही 8 दिवसांनी एकदा घालते. टप पकडला नाही बरोबर. त्याला उभा केला म्हणून टाइम बरं, उन्हाचा टाइम काय टेन्शन नाही, थंडी नाही भरणार. दुसरा कुठे गेला शेरवा? अंघोळ करायच्या. तो काय चिंता नाही, तो मस्त आंघोळ. हा तो नाही काय करत. त्याचा अजिबात होऊ नये का चू नये. हा जरा नाटक करतो आंघोळीला. भाग्या लय वरटतो तो. भाग्या नाही, डोळ्यात साबण गेला नका मग, नाही तर नाही ओरडणार. काय चाललंय? हा ओरडणार नाही, पण हा एकदम छान आहे शेरू. पण ह्याला भरपूर टाइम जाणार ना, पांढरा आहे ना एकदम. शेव आणि चकली ते तळून झाल्या पोटातच जाणार आहे ना. काढू नको सगळे. काढा ना 8 वाजे बघा, चिपकलेले सगळे काढतायत ते. आणि सुकल्यात तोडून दाखवते ना. आमच्याकडे काय तुटलेले आहेत. 1 दिवसात सुकून झालाय. 1 दिवस पण नाही, अर्ध्या दिवसामध्ये सुकल्या. आता सकाळी त्या वर्षभर स्टोरेज करू शकता ह्याला वर्षाचं स्टोरेज होऊ शकतं. वर्षभर असंच राहतं हे. अजून एक ऊन दाखवायला पाहिजे ना. वर्षभर स्टोरेज राहतं. आता काय 2-3 उन्हात ठेवल्यास तरी चालेल. ताट हो ना, असं ताट उचलायचं आणि उन्हात ठेवून द्यायचा. स्टोरेजला चांगलं. हे वर्ष 1.5 वर्ष 2 वर्ष राहता असता मला आरामशीर. आपण तेल बिल अजिबात नाही काय टाकलंय ना. तेल बिल काय नाही. टाकलाय ना. मग मी 1 कांदा दिला. मग तो चाकला मी सगळा. चांगलं झालं, तुम्ही त्याचा ऐकू नका. हे बघा, हे सकाळी ना पीठ उरलं होतं ना मेदू वड्याचं. हे असे पकोडे केलेत कुणालच्या आत्यानी. आणि ह्या आपल्या काय म्हणे चकल्या का सळ्या बोलूया ना आपण. हे चांगले तर सुकलेत. ते तुम्हाला ना तळून दाखवतात कसे झालेत ते. हे झाल्यानंतर हा हे होतंय उद्या. तिकडे लक्ष द्यायचं. ते काय पण आपण बनवलं ना का ते नाव ठेवायला तयारच असतात नेहमी. पोरांना द्या सॉसनी. हे गरम गरम ते गरम गरम चांगलं लागेल. द्या पोरांना द्या. ज्याच्यात कांदा असेल ना तो चांगला लागणार, बाकी मेंदूवडा लागणार. मग मेंदूवडाचं पीठ आहे ना ते. मग मेंदूवडा टेस्ट तशीच येणार ना. घ्या आहे तुम्ही लोक. डिश मध्ये द्या त्यांना. चटणी बिटणी टाक, काय सॉस बीस घेऊन. कुणाल चल बेटा, हे गरम गरम चांगलं लागेल. ये कुणालचं त्याचं काम झालं कुणाल.
पाणी नंतर टाक, आधी खायला ये. नंतर टाक घे बेटा, आधी खाये ये. नाश्ता कर मग तर ताकद येईल ना. ए, श्रद्धा इकडे, थंड राह श्रद्धा. इकडे मिनी मेंदू वडा टाका, तुम्ही सळ्या टाका. ह्या सळ्या आता टाकल्यात कडेमध्ये, त्या टेस्ट करून बघे. ऐकलं काय? तापलेलं पाहिजे. गॅस फास्ट करा, गॅस आहे फास्ट. ना अजून सुटली व्यवस्थित येणं झालं ना. हा, हे आपण फक्त आता दाखवतो. अजून सुकायला 2 दिवस जातील ना. 2 दिवस उन्हात ठेवायला लागतील ना अजून. हा, अजून सुकायला 2 दिवस लागतील उन्हामध्ये. अजून सुकल्या वाटतात, सुकल्या का अजून फुलतील व्यवस्थित, अजून फुलतील त्या. आणि आपली बारीक आहे ते काय ते साच्याची पात. हा, कळलं? जाडी नाही. लहान आलं, जाडी नाही. उठाव घ्या ह्याच्यात ठेवा. टाकू. हा, ह्याच्यात नरम होणार. नाही होणार, ठेवा. मामाला बोलव कुणाला. मोठा मामा, नवीन रेसिपी ये इकडं. या आपण टेस्ट करूया, फीडबॅक देऊया आपण ह्यांना. अरे हा बघ, हा बघ शेरू बघितला. आता फुलतंय बघा, है ना. हा, ते बारीक आहे ना चकली, म्हणून तुम्हाला ते बारीक आहे. काय कसं झालं बारीक ते? आहे चकलीचा साचा, बारीक आहे. जाड्या ह्याचा असता ना. जरा लांब उभा राहा ना, मग कॅमेरा जवळ आहे. खाऊ शकतो आयटम. चांगलं झालंय. आभाळ बघ कसं झालं आज. फ्रेश आहे वाघ्या. एकटाच आहे, त्याला भीती आहे. हो, तो बघ, तो पाय दुखतो दादा, कशा उड्या मारतो बघ. कसला विचार करताय रामण्णा? काय काय करतो? घराला आणि गोठ्याला पत्रे कुठले लावायचे? लावले आपले एव्हरेजचे. एव्हरेजचे लावलेत. हा. एव्हरेज कंपनीचा ब्रँड आहे काय पत्र्यांचा? हा, चांगलं वाटतं ना घर आपलं आता. हा. पत्र्यावरनं विषय निघाला ना. घर म्हटलं छान दिसतं ना आपलं आता. आता झालं काम, एक नंबर झालं. खूप मस्त वाटतं घर. इतकं छान वाटतं ना. वारा वगैरे मस्त, दुपारचं अजिबात टेन्शन नाही. आम्ही इथेच मागे बसलेलो असतो किंवा पुढच्या अंगणामध्ये. बरं वाटतं खूप. ए शेरो. एवढंसं काम झालं पण चांगलं झालं ना खूप. आला आला तो बघा शेरू ना. शेरू नाही, वाघ्या एकटाच खेळतोय तो. काय चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मस्त झाल्यात. त्या सळ्या की नाही अजून मी 2 दिवस जरा उन्हामध्ये सुकत घालणार, मग अजून छान होतील. व्हिडिओ आवडला असेल. हां चांगलं झालं. हां नाही छान झालं, चवीला पण एकदम टेस्टी आहे. चांगलं जेवढं ऊन घाल दाखवून बाहेर असत त्याच्या टोपीत घालून टोपलीत टाकून घातलं तरी बस झाला. चला मग आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.